लाडकी बहीण योजना अतिशय लोकप्रिय झालेली आहे। 1.5 कोटी माझ्या महिला भगिनींनी बहिणींनी अर्ज केलेले आहेत, त्यापैकी आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये आहे। परत एकदा तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये मित्रांनो, ज्या महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाही किंवा ज्या महिलांचं जे आहे फॉर्म अजूनपर्यंत अप्रूव्ह झाले नाही, त्यांना लवकरात लवकर जे आहे ते पैसे मिळणार आहे, आणि जे कोणी नवीन फॉर्म भरणार असेल त्यांनासुद्धा पैसे मिळणार आहे। ठीक आहे, आता किती पैसे मिळणार आहे तेसुद्धा बघून घेऊया। तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना आश्वासन दिले होते की रक्षाबंधनच्या अगोदर सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील। ठीक आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे महिलांच्या बँक खात्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झालेले आहेत। ठीक आहे, परंतु सर्वच महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाहीत। काही महिलांनी आता ह्याचं काही दिवसापूर्वी योजनेसाठी अर्ज केले आहेत, त्यांना हा पहिला हप्ता मिळालेला नाही, आणि बऱ्याच महिलांचे अर्ज हे काही ना काही कारणामुळे अपात्र ठरले आहे। त्या सर्वांना जे आहे मित्रांनो पैसे मिळणार आहे। ठीक आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे की लाडकी बहीण योजनेचा पुढील जो हप्ता मिळणार आहे म्हणजे 3000 रुपये ह्या ज्या महिलांना मिळालेले नाही आणि येणाऱ्या हप्त्याचे 1500 रुपये असून असे एकूण 4500 रुपये जे आहे ते महिलांना मिळणार आहे, ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळालेले नाही त्या महिलांना। ठीक आहे, तर काल जवळपास सर्वच पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 3000 रुपये जमा झालेला होता। ठीक आहे, परंतु ज्या महिलांनी नवीन अर्ज केलेले आहे आणि ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही काही कारणास्तव, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले असेल किंवा ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले नसेल त्यांनासुद्धा आता लवकरात लवकर पैसे मिळणार आहे। ठीक आहे, आणि सप्टेंबर महिन्यामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचे जवळपास 4500 रुपये जमा होणार आहे। मागच्या हप्त्याचे 3000 रुपये आणि या येणाऱ्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण मित्रांनो 4500 रुपये जमा होणार आहे। ठीक आहे, अशी माहिती जी आहे मुख्यमंत्री साहेब यांनी दिलेली आहे। ठीक आहे, तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता कालच जवळपास सर्वच महिलांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये आलेले होते। ठीक आहे, ज्या महिलांच्या बँक खात्यात काल 1500 रुपये जमा झालेले आहेत त्यांना फक्त 1500 रुपये मिळणार आहेत। ज्या महिलांना आता पैसे मिळाले नाही त्या महिलांना पुढील महिन्यात सगळे एकदाचे पैसे मिळणार आहे। ठीक आहे, त्यामुळे तुमचा अर्ज अजून पात्र ठरला नसेल तर काळजी करू नका, तुम्हाला देखील या योजनेचे सर्व पैसे मिळणार आहे। तुमच्या बँक खात्यात ह्या महिन्याचे सर्व पैसे आले माहीत हे जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या आमच्या लिंकवरती क्लिक करून माहिती घेऊ शकता तुम्ही। ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारची अपडेट आहे आणि लवकरात लवकर ज्या महिलांना पैसे मिळणार आहे। ठीक आहे, आता मुख्यमंत्री साहेबांनी जो आपल्याला पूर्ण व्हिडिओ त्यांचा बघत आहे काय म्हटलं तेसुद्धा आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत। ठीक आहे, तर चला व्हिडिओ बघा। बहीण योजना अतिशय लोकप्रिय झालेली आहे। 1.5 कोटी माझ्या महिला भगिनींनी बहिणींनी अर्ज केलेले आहेत, त्यापैकी आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये आज जमा झालेले आहेत। आम्ही ट्रायल रन सुरू केला आणि ट्रायल रनमध्ये फक्त 1 रुपया न टाकता पूर्णपणे रक्कम त्याच्यामध्ये टाकली। आता उद्याही पैसे जमा होतील। 17 तारखेला प्रमुख कार्यक्रम आहे हा, आणि त्याच्यामध्ये जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील, कारण आम्ही जे बोलतो ते करतो। म्हणून या माझ्या लाडक्या बहिणींना एक त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या परिवाराला एक आधार देण्याचं काम आमच्या सरकारने केलं आणि ते या ठिकाणी यशस्वी होताना आपण पाहतो। ज्या बहिणीचे कागदपत्र त्याच्यामध्ये त्रुटी असेल त्या अपात्र असतील त्यांना त्यांचे कागदपत्र घेऊन त्यांचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यांनाही पात्र केलं जाईल। पहिले अगोदर विरोधक खरं म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते, कारण जो जळफळाट आहे जे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे जे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे बिथरलेले आहेत आणि त्यामुळे आधी तर म्हणत होते यांच्याकडे पैसेच नाही आहेत, आता पैसे कुठून देणार, आता पैसे गेल्यानंतर म्हणतात पैसे काढून घ्या लवकर नाही तर काढून घेतील, ही आमच्या सरकारची वृत्ती नाही।
हे सरकार बाळासाहेबांच्या आनंदगे साहेबांच्या विचारांचं सरकार आहे, हे लोकांच्या मनातलं सरकार आहे। त्यामुळे ही योजना जी आहे ही योजना फक्त 2-4 महिन्यासाठी नाही तर पूर्ण वर्षाचं 33,000 कोटी रुपयाची तरतूद आम्ही केलेली आहे आणि या पुढच्या 4-5 वर्षासाठी ही योजनेचे पैसे जे आहेत जे लागणारे पैसे हे सरकारने त्याचाही बंदोबस्त करून ठेवलेला आहे, त्याची तरतूद करून ठेवली आहे। त्यामुळे विरोधकांनी काळजी करण्याची आवश्यकता नाही, हे आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही। विरोधक घेणारे आहेत, त्यांच्याकडे लेना बँक आहे, आमच्याकडे देना बँक आहे। आणि त्यामुळे ऐका, म्हणून मी काय म्हटलं, आम्ही देणारे आहोत आणि जे घेणारे होते ते असं बोलतायत आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना माझं आवाहन आहे, विनंती आहे की या कपटी सावत्र भावांपासून सावध राहा। हे तुम्हाला पैसे देऊ इच्छित नाहीत, हे कोर्टात गेले योजना बंद करण्यासाठी, पण कोर्टाने न्यायालयाने देखील माझ्या बहिणींच्या बाजूने न्याय दिला आणि म्हणून आता जे म्हणतायत की पैसे लवकर घ्या नाही तर काढून घेतील, तर आधीचं सरकार हे हप्ते घेणारं होतं, आमचं सरकार बहिणींच्या खात्यात हप्ते देणार। अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की लवकरात लवकर जे आहे ते सगळे पैसे जे आहे महिलांच्या अकाउंटला येणार आहे। ज्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेला नसेल त्यांनी फॉर्म भरून घ्या, किंवा ज्या महिलांनी आपले आधार सीडिंग केलेले नसेल त्यांनी आधार सीडिंग करून घ्या। आधार सीडिंग होत नसेल, काही इश्यू येत असेल तर पोस्टाचं अकाउंट जे आहे मी त्याच्याकरता एक व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही पोस्टाचं अकाउंटसुद्धा खोलू शकता। म्हणजे तुमचं जे आधार लिंक आहे ते ऑटोमॅटिकली होणार आहे आणि त्यात जे आधार लिंक होणार आहे त्याच अकाउंटला तुमचे पैसे येणार आहे, ठीक आहे। तुम्ही फॉर्म भरताना कोणतंही अकाउंट टाकलेलं असेल परंतु तुमचं ज्या बँकला आधार लिंक असेल त्याच अकाउंटमध्ये पैसा जमा होत आहे, ठीक आहे। अशाच माहितीकरता आमच्या चॅनलला हॅलो टीचर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि हॅलो टीचर ह्या चॅनलचा ऑफिशियल जी टेलिग्राम चॅनल आहे हॅलो टीचर वायटी ह्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका। तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय।